शहरात असलेल्या अपूर्ण प्रकल्पाची आज भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी प्रकल्पावर जाऊन पोलखोल केली। अपूर्ण प्रकल्प राहण्यास केसरकर जबाबदार आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला। दरम्यान केसरकरांनी नुसते विकासाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा मी जाहीर केल्याप्रमाणे मल्टीप्लेक्स आणि मॉल कधी सुरू होईल याची तारीख जाहीर करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले। अन्य उमेदवारात शिवसेनेचे उमेदवार असलेले बाबू कुडतरकर पत्रकारांना का सामोरे गेले नाहीत असा प्रश्नही यावेळी श्री राणे यांनी व्यक्त केला। पहिल्या दिवसात मी जेव्हा सावंतवाडीच्या नगरपंचायतीचा प्रचार सुरू केला होता तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत। मी तिथे जाहीर केलं होतं की 1 मे 2020 साली मी सावंतवाडीमध्ये आमचा नगराध्यक्ष उद्या निवडून आल्यानंतर हक्काच्या कंटेनरमध्ये सिनेमा देवगडसारखं इथे उभं करेल, जेणेकरून मनोरंजनाचं साधन सावंतवाडीकरांना सावंतवाडीमध्येच राहून त्याचा आस्वाद घेता येईल किंवा अनुभव घेता येईल। मी तशी तारीख जाहीर केली। त्यानंतर इकडचे आमदार दीपक केसरकरजी असतील किंवा नगराध्यक्षाचे उमेदवार बाबू कुडतरकरजी असतील किंवा अजून कोणी पण मल्टीप्लेक्सची भाषा होते, मॉलची भाषा होते, पण कोण तारखा जाहीर करत नाही। म्हणून माझा आजही त्यांना आग्रह आहे की मी जसा 1 तारखेला 2020ला मी इथे थिएटर सुरू करण्याचा शब्द दिला आहे तसा तुम्ही पण तुमची तारीख, तुम्ही मल्टीप्लेक्स आणि मॉल कधी सुरू करणार याबद्दल तुम्ही माहिती सावंतवाडीच्या जनतेला आज तरी जाहीर करा। 48 तास राहिले, काही तास राहिलेले आहेत मतदारांना मतदानासाठी। तुम्ही मतदारांना आत्मविश्वासाने सांगू शकता का? आज मी ह्या बॅरिस्टर नागपाय सभागृहामध्ये आज मुद्दामून पत्रकार परिषद का घेतली, जेणेकरून जनतेने जे काही भूलथापा आतापर्यंत दिला जात आहे त्यांच्यावर विश्वास ठेवायचा का? 45 लाख ह्या बाबतीला खर्च झालेला आहे। रघुनाथ मार्केटची हीच अवस्था आहे, भाजी मंडईची पण तीच अवस्था आहे, कोलगावचे जे काही प्रवेशद्वार आहे तिथेही काही निधी खर्च झालेला नाही आहे। म्हणजे सावंतवाडी शहर म्हणून कुठला असा एक प्रकल्प आहे जो प्रकल्पाला नजरेसमोर ठेवून आपण 29 तारखेला शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करावं असं तुम्ही आग्रह धरू शकता? एक मुद्दा मला तुम्ही सांगा। म्हणून आमचा आधी आग्रह आहे, आमचं आधी म्हणणं आहे, सोडून द्या सगळे ते दहशतवाद, राजकारण, गुंडगिरी सगळे विषय बाजूला सोडा। एक प्रश्नाचं उत्तर फक्त द्या की 1 मेला 2020ला अगर नितेश राणे त्याचा थिएटर चालू करत असेल तर तुमचा मॉल आणि मल्टीप्लेक्स हा कुठल्या तारखेला येणार असा थेट सवाल मी इकडचे आमदार दीपक केसरकरजींना विचारतो, बाबू कुडतरकरजींना विचार। मला आश्चर्य वाटतंय की जे नगराध्यक्षाचे उमेदवार शिवसेनेचे आहे बाबू कुडतरकरजी, इथे नार्वेकरजी पत्रकार परिषद घेत आहेत काँग्रेसच्या वतीने, इथे अपक्ष भवन साळगावकरजी पत्रकार परिषद घेत आहेत, तिथे कोरगावकर मॅडम पत्रकार परिषद घेत आहेत, इथे आमच्या संजू परब पत्रकार परिषद घेतोय। एकही पत्रकार परिषद बाबू कुडतरकर का घेत नाहीये? आम्ही मतदान हे बाबू कुडतरकरांना करतोय सावंतवाडीकर म्हणून, तर त्यांचे काय विचार आहेत, त्यांची काय दूरदृष्टी आहे? उद्या खुर्चीवर बाबू कुडतरकर बसणार आहे, दुसरं कोण बसणार नाहीये। म्हणून ही निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर का लढवली जात नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे। भुयारी गटारची योजना कशी राबवणार आहात, नाही राबवणार आहात याबद्दल कोण माहिती देत नाहीये। आज ह्या सभागृहाच्या निमित्ताने मी मुद्दामून सावंतवाडीच्या जनतेला आणि मला चित्र दाखवायचं आहे की हे फसवी करणारे जे लोक आहेत, खोटं बोलणारे जे लोक आहेत, तुमच्या पैशाची उधळपट्टी करणारे जे लोक आहेत, यांना तुम्ही 29 तारखेला मतदान करू नका। फक्त 2 वर्षाची संधी आम्हाला संजू परबच्या माध्यमातून तुम्ही ते द्या। कमळ या निशाणीवर मतदान दाबून फक्त 2 वर्ष, या 2 वर्षामध्ये सावंतवाडीच्या जनतेचे मनोरंजनाचे साधनाचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे विषय असतील, हे सगळे प्रश्न सोडवण्याचा शब्द मी आज ह्या निमित्ताने त्याच्यानंतर जो कारंजा उभं केलेला आहे गार्डनमध्ये तिथे जातोय, रघुनाथ मार्केटमध्ये मुद्दामून जाणार आहे।
हे वेगवेगळे जे महत्त्वाचे प्रकल्प जे आम्ही सुरू करतो हे सांगितलं. मल्टी स्पेशली हॉस्पिटलच्या साईटवर मुद्दामून मी जाऊन तिथे उभा राहणार की तिथे नेमकं एक वीट तरी टाकली गेली का, माती तरी टाकली गेली का, म्हणजे नुसतं घोषणाने सावंतवाडीकरांच्या पोट भरणार आहे का, आतापर्यंत तसे झालेले आहेत का, म्हणजे या सगळ्या बाबतीमध्ये सावंतवाडीकरांनी विचार करावा असं मला आग्रह आहे. श्री राणे पुढे म्हणाले, येथील नाथपै सभागृहाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. आतील खुर्च्या, मेकअप रूम व बाथरूमची बिकट अवस्था झाली आहे. सावंतवाडी ही कलाकारांची भूमी म्हणून ओळखली जाते, त्यामुळे हे नाट्यगृह येथील कलाकारांचे आधारवड आहे. त्याचबरोबर बाहेरून येणारी व्यावसायिक नाटके सुद्धा रंगभूमीवर होत असतात. मात्र या ठिकाणी आलेल्या कलाकारांची व प्रेक्षकांची नेहमीच नाराजी असते. आतील अस्वच्छतेबाबत सर्वांकडून बदनामी केली जाते, तर काही कलाकारांकडून आपण पुन्हा या ठिकाणी येणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त होते. हा सर्व प्रकार म्हणजे तमाम सावंतवाडीकरांचा अपमान आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार केसरकर आहेत, असा आरोप त्यांनी यावेळी केला. तरी काहीतरी काळं वेळ झालेलं आहे, कारण का दिलेला पैसा अगर वापरला असता तर तुम्हाला बसण्याचे सीट व्यवस्थित दिसल्या असत्या, सभागृहाची अवस्था चांगल्या पद्धतीने झाली असती. हो, गोखले साहेबांसारख्या मोठ्या नाटककारांनी किंवा इकडच्या कलाकारांनी जाहीर सांगितलं असेल की आम्ही इथे परत नाटक करणार नाही, ही सावंतवाडीकरांचा म्हणजे एवढं मोठी बदनामी नाही का. पण त्याबद्दल आपण काहीतरी विचार करून पुढचा प्रवास सुकर केला पाहिजे ना. परत त्याच लोकांना अगर आपण मतदान कराल तर आपल्याबरोबर त्याच गोष्टी होणार आहे. म्हणून करपलेली भाकरी कधीतरी परतवली पाहिजे ना. नमस्कार. आज मी बॅरिस्टर नाथपाय सभागृहामध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर इथे आलेलो आहे. इथे येण्याचं एक कारण असं आहे की हे आपल्या बॅरिस्टर नाथपाय सभागृह जे आहे ते आमच्या सावंतवाडीकरांचं एक मनोरंजनाचं फार महत्त्वाचं एक स्थळ आहे. जी मोठी मोठी नाटकं आमच्या सावंतवाडीमध्ये होतात ती आमच्या ह्या बॅरिस्टर नाथपाय सभागृहामध्ये मोठ्यातले मोठे मराठीतले कलाकार आमच्या ह्या रंगमंचावर येतात आणि सावंतवाडीकरांचं की ज्यांच्या करांमुळे ही सावंतवाडीची नगरपंचायत चालते, तो कराचा पैसा कसा वापरला जातो, कुठे वापरला जातो आणि दिलेला पैसा योग्य पद्धतीने जातो आहे का, हाही विषय कळला पाहिजे. आज मी जिथे ज्या सीटच्या बाजूला उभा आहे ते खरं म्हटलं तर ह्या तिन्ही रांगा हे VIP रांगा म्हणून ह्याची ओळख इथे दिलेली आहे. आता हे VIP रांगा म्हणजे काय, जिथे सर्वात जास्त पैसे आपल्याकडून घेतले जातात म्हणून ह्या सीटना VIP बोलले जातात. आता ह्या सीटकडे उभं असताना तुम्ही इकडे पाहिलं असेल तर ह्या सीटची अवस्था काय आहे आणि ह्या सीटसाठी तुम्ही सर्वात जास्त पैसे आपल्या ह्या नाटकासाठी देतात. म्हणजे अशा पद्धतीचे इथे तुम्ही इथे बघितलं की हे सीट सगळे फाटलेले सीट आहे. ह्याच्याही पुढे थोडं तुम्ही इथे पुढे माझ्याबरोबर आलात तर मुद्दामून तुम्हाला या पूर्ण सभागृहाची अशी अवस्था दिसेल जेणेकरून इथे तुम्ही खरंच मनोरंजनासाठी बसू शकता का हे तुम्हालाही कळेल. इथे एक महत्त्वाची बाब तुम्हाला मुद्दामून दाखवतो. इथे अक्षरशः पुठ्ठ्यांनी या हातावर हे लावलेलं आहे, म्हणजे सीटची अवस्था इथे तुम्हाला दिसेल. एक महत्त्वाची बाब सावंतवाडीकरांना मुद्दामून सांगेन, 45 लाखाची तरतूद म्हणजे 45 लाख तुमच्या हक्काचे 45 लाख ह्या सभागृहासाठी वापरले जाणार आहेत असं तुम्हाला सांगितलं गेलं होतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघणं फार महत्त्वाचं आहे. आता पुढे इथून येत असताना तुम्ही या सीटची अवस्था बघा, हे बघा इथं काय इथे ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता इथे मध्ये बसलेला जो काही व्यक्ती आहे, उदाहरण इथे मी नाटक बघायला अगर बसलो तर पॅन्ट त्या दोन्ही बाजूने एवढे लांब आहे. आता इथे बसत असलेला व्यक्ती ज्यांनी 300-400 रुपये जिथे पण नाटकासाठी देतात तर त्याला हवा येण्याचे कुठलेही इथे मार्ग नाही. म्हणजे एवढी वाईट अवस्था आज ह्या सभागृहाची आहे. म्हणजे नेमकं तुमचे 45 लाख हे कुठे झिरपले आहेत, कुठे गेलेले आहेत, कुठे खर्च झालेले आहेत, हा प्रश्न तुम्ही विचारायचा नाही का. आणि हा प्रश्न विचारणारे आमच्यासारखे जेव्हा लोक असतात तेव्हा आमच्यावर राजकीय आरोप केले जातात, लोकांना स्पष्टीकरण दिलं जात नाही. तर मुद्दामून तुम्हाला याच्या पुढे जाऊन तुमच्या इकडचे जे काही बाथरूम आहेत किंवा अजून जी काही इथे बघा, ही अजून एक ही सीट तुटलेली आहे, ही तुम्ही मुद्दामून
तर मुद्दामून तुम्हाला या बॅरिस्टर नाथपाई सभागृहाच्या मेकअप रूम याला जिथे मोठ्यातला मोठा कलाकार जेव्हा इथे बाहेर नाटक करायला येतो तयारी करण्यासाठी जी रूम दिली जाते त्या रूमची जरा तुम्ही अवस्था मुद्दामून इथे पाहिलं पाहिजे. आता ही आरशाची अवस्था बघा, इकडलं बल्ब कुठल्या पद्धतीने तुटलेला, सावंतवाडीबद्दल बोलून गेलेले होते. तर मुद्दामून इथे कॅमेरा फिरून रूम किंवा मेकअप रूमची बाथरूमची अवस्था म्हणजे ह्याच्यावर तुम्हाला निश्चित भेट होता कामा नये असे कुठेही तुम्हाला चिन्ह इथे तुम्हाला दिसणार नाही. आम्ही ज्या वारंवार बोलतो की विकासावर बोला, विकासावर चर्चा करा, तर विकासावर चर्चा न करता नसलेला दहशतवाद, नसलेला गुंडगिरी त्याबद्दल सातत्याने चर्चा करायची आणि अशासारख्या प्रमुख मुद्द्यांवर दुर्लक्ष कसं होत आहे, स्वतःचं अपयश आणि स्वतःचा केलेला भ्रष्टाचार हा लपवता कसा येईल हे सातत्याने प्रयत्न आहे. म्हणून हे मुद्दा म्हणून मी पहिल्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं होतं. या सभागृहाबरोबर येथील व्यापाऱ्यांना भाजी मार्केट सुद्धा सुसज्ज अवस्थेत उपलब्ध नाही. याबाबत भाजी विक्रेत्यांकडून सुद्धा नाराजी व्यक्त केली जात आहे. भाजी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली आहे, तर किरकोळ भाजी विक्रेत्यांना डोक्यावर छप्पर सुद्धा नाही. असे असताना त्यांच्याकडून दिवसाला 30 ते 40 रुपये एवढा कर आकारला जात आहे. ही बाब म्हणजे त्यांच्यावर होणारा अन्याय आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. दरम्यान त्यांनी भाजी विक्रेत्यांशी चर्चा केली तेव्हा यांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी श्री राणे म्हणाले, तुम्ही मला आमचा नगराध्यक्ष निवडून द्या, तुमच्या हक्काच्या सुविधा आम्ही तुम्हाला मिळवून देऊ असे आश्वासन त्यांनी दिले.